मम्मी आज काय करता? आज बघ ना चालले पापड लाटीनं. आपल्या गावाकडच्या पद्धतीने पापड करतो, मुगाची आणि उडदाची डाळीचे. एवढे पापड बनवले? हा एवढे बनले तर असं एका एक टाकावं लागेल, मग ते वाकडे नाही होत. कसं मस्त पातळ पातळ बनले. गोल गोल बनवला. आजी तुम्ही काय करता? पापड लाटते आजी लाटती. जाड कशाचे पातळ तर आहे दादा, एवढं पातळ लाटेल तरी पण ते जाडच आहे. हे पापड पातळच असते तर जाड नसते तर. पापड पातळ केले का मग असे मस्त फुगत येतात. आणि आपण दुकानावर जे घेतो का ते उडदाच्या डाळीचे राहतात निसते, आणि आपल्या घरगुती मुगाच्या डाळीचे आणि उडदाची डाळ अर्धी अर्धी असते, दोन्ही मिक्स. चवदार लागत. हा चवदार लागत घरी बनलेली.